Pinzer? Ja. Burak Pınar. Burak Pınar. Burak Pınar. नाव न सांगता तुमची ओळख करून द्या बरं. सर मी पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात हडपसर येथे झालेलो आहे. माझं दहावीचं शिक्षण साधना विद्या हडपसर येथून झालेलं आहे आणि बारावीचं शिक्षण आरश जुनियर कॉलेज येथून झालेलं आहे आणि पदवीचं शिक्षण सिंहगड अकॅडमी इंजिनिअरिंग कॉलेज येथून झालेलं आहे. ओके, तुमची हॉबी काय बरं? हॉबी सर ऑनलाईन वेब सिरीज बघणे. ओके, मला सांगा तुम्ही कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केलेलं आहे बघा. 2012 मध्ये आपण पास आउट आहोत बरोबर. मग यावेळेस तुम्हाला काही अपॉर्च्युनिटीज होत्या का बरं तिथं जॉब संबंधीचा जेव्हा तुम्ही पास आउट झाला इंजिनिअरिंग? होते सर, पण मला स्पर्धा परीक्षा क्षेत्रातच अभ्यास करायचा होता त्याच्यामुळे मी इकडे आलो. तुम्हाला PSI का व्हायचं आहे बरं? सर पोलीस खात्यात काम करण्याची आवड, तसेच त्या पदासाठी लागणारे शारीरिक किंवा मानसिक क्षमता मी पूर्ण करू शकतो, जसे की फिटनेस किंवा टीम लीडरशिप. बर, तुमची जी डिग्री आहे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, याचा PSI पदावर काम करताना कुठं बेनिफिट मिळू शकतो आपल्याला? सर जे ऑनलाईन फ्रॉड वगैरे होतात त्याच्यामध्ये सायबर क्राईम किंवा सायबर सिक्युरिटी त्याच्या संदर्भात माझ्या डिग्री पदवीचा वापर करू शकतो. आता हे जे ऑनलाईन स्कॅम्स वगैरे होतात बघा, ते आपल्याला जर कमी करायचे असले, म्हणजे आपण असं म्हणतो ना प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर, तर ते मुळातच घडण्यापासून रोखायचं असेल तर काय उपाययोजना केल्या पाहिजेत बरं आपण? सर त्याच्यामध्ये सोशल अवेअरनेस प्रोग्राम राबवू शकतो आपण. त्याच्यामध्ये आता लहान मुलांचं मोबाईल वापरण्याचं प्रमाण वाढलंय, त्याच्यामुळे शाळा स्तरावर किंवा कॉलेज स्तरावर आपण पोलिसांच्या सहकार्याने अवेअरनेस प्रोग्राम राबवू शकतो. तसेच जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी सेमिनार किंवा जनरल अवेअरनेस प्रोग्राम प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपण राबवू शकतो, त्याच्यामुळे ऑनलाईन फ्रॉड कमी होतो. तुम्ही सध्या सेक्सटॉर्शन असं टर्म ऐकली का बरं? सर काय बरं सेक्सटॉर्शन? सेक्सटॉर्शन सर याच्यामध्ये मॉडस ऑपरेंडी कसे एखाद्या व्यक्तीला ऑनलाईन व्हिडिओ कॉल येतो व्हॉट्सअपवरून किंवा एखाद्या ऑनलाईन मल्टीमीडिया सिलेक्शन कॉल येतो, त्याच्यावरून समोरच्या व्यक्तीवर काही सेकंद बोलले जाते, त्याच्यामध्ये व्हिडिओ कॉल तो रेकॉर्ड केला जातो आणि परत तो कॉल त्याला फॉरवर्ड केला जातो, त्याच्यामध्ये ती क्लिप एडिट करून टाकलेली असते. त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतं मॉर्फिंग. मॉर्फिंग ही कन्सेप्ट आहे सर ज्याच्यामध्ये व्यक्तीचा फोटो असेल. कुठून सुरुवात झाली बरं या सेक्सटॉर्शनची? सेक्सटॉर्शनची माहीत नाही सर, पण राजस्थान अलवर जिल्ह्यात तिथून झाली. बर, मला सांगा आता हे गुन्ह्यांचं जे स्वरूप आहे आता हे प्रचंड वेगळ्या पद्धतीने बदलत आहे बघा. असं असताना PSI पदासाठी जी फिजिकल आहे तर त्याची 100 गुण जे आहे ते ग्राह्य धरून तुम्ही निवड केली पाहिजे की हे बदलतं स्वरूप लक्षात ठेवून ते क्वालिफाईंग फिजिकल ठेवलं पाहिजे बघा. तुमचं मत काय याच्यावर? सर गुन्ह्यांचं स्वरूप जरी बदललं तरी बेसिक जो क्रायटेरिया आहे तो 100% ठेवला पाहिजे. का बरं? तसं जे पोलिसांचे जे बेसिक गुन्हे आहेत किंवा जे जे गुन्हे घडतात किंवा म्हणजे इंडियन पोलीस IPC जे दिलेले गुन्हे आहेत त्याच्यामध्ये बऱ्यापैकी गुन्हे शारीरिक किंवा मालमत्ते संदर्भ असतात आणि सदर गुन्ह्यांमध्ये जो आरोपी असतो किंवा गुन्हेगार असतो तो आरोप गुन्हे करून पळून जाऊ शकतो, त्याच्यामुळे शारीरिक क्षमता महत्वाची आहे. बर, समजा तुम्ही आता पोलीस प्रशासनामध्ये कार्यरत आहात आणि एखादी महिला जी आहे ती तुमच्याकडे येते आणि सांगते की तिला तिचे सासरचे चांगली वागणूक देत नाही आहेत, हिंसाचार करतायत, तर कुठल्या IPC कलमा अंतर्गत आपण जे आहे गुन्हा नोंदवू शकतो? सर 304(1) आहे, 498(1) आहे. मग हे असताना अजून कायदे वगैरे आहेत का याच्या घरगुती हिंसाचाराचे? सर हुंडाबंदी कायदा एक आहे. मग आता ओव्हरऑल जे आहे एक हुंडाबंदीचा कायदा आहे, दुसरा घरगुती हिंसाचारा संबंधी आहे का कायदा? मग जर IPC मध्ये ही तरतूद ऑलरेडी होती की तुम्ही त्याच्या आधारे जे आहे कारवाई करू शकता तक्रार दाखवून, मग नवीन कायद्याची गरज का पडली बरं आपल्याला? सर याच्यामध्ये जी गुन्ह्यांची तीव्रता होती ती फार कमी होती, म्हणजे घरगुती हिंसाचार कायदा झाला त्याच्यामध्ये जे नवीन कलमे ऍड केली त्याच्यानुसार त्यांना सेवा म्हणजे
लीगल हेल्थ, मेडिकल हेल्थ या आयपीसी मधून मिळत नव्हते, तिला डोमेस्टिक व्हायलन्स ऍक्ट मधून दिल्या गेल्या. बर सर, तुमचा छंद आहे ऑनलाईन वेब सिरीज पाहणे, कुठल्या वेब सिरीज पाहिल्या तुम्ही? सर अनदेखी बघितली. अनदेखी बघितली? क्रिमिनल जस्टिस एक पाहिली. क्रिमिनल जस्टिस सर्व सीझन पाहिलेत का? पहिला पाहिला. दुसरा पाहिला? दुसरा पाहिला. तिसरा आता आला तो पण पाहिला का? नाही सर. नाही पाहिला. पहिला जो आहे तो त्याच्यामध्ये जेलच्या आतमधलं वातावरण दाखवण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्यामध्ये काय कर, कुठला विषय हँडल करण्यात आला? दुसऱ्यामध्ये अननॅचरल सेक्स विषय हँडल करण्यात आला. मग तरी पण शेवटी त्या महिन्याला शिक्षा देण्यात आलेली? हो. मग का म्हणजे तिच्यावर अन्याय झाला असून तिला शिक्षा देण्यात आली? मग सर कायद्याने कुठलाही गुन्हा तिच्यावर अन्याय झाला म्हणून माफ करता येऊ शकत? करता येऊ शकत. मग नॅचरल डिफेन्सची कन्सेप्ट काय सांगते आपल्याला? नॅचरल डिफेन्स सर ते पाच प्रकारे डिफेन्स पाच प्रकारे केले असेल. म्हणजे आयपीसी सेक्शन 100 नुसार त्या पाच सेक्शन नुसार जर केले तर तो गुन्हा माफ करायला जाऊ शकतो. मग आता याच्यातली जे अननॅचरल सेक्स जी गोष्ट आहे की त्याच्यात होणारे अत्याचार आहे त्याच्यापासून वाचण्यासाठी फ्रस्ट्रेट होऊन केलेला खून तो त्याच्यामध्ये ऍड करावा का? नाही सर, तो जर रागाच्या भारात झाला असता किंवा सेल्फ डिफेन्स मध्ये झाला असता तर तो ऍड करता आला असता. करता आला असता. त्याच्या व्यतिरिक्त कुठली सिरीज बघितली अजून तुम्ही? आता रिसेंटली फर्जी बघितली. फर्जी बघितली. मग काय कन्सेप्ट घेतली फर्जी मध्ये? फर्जी मध्ये सर आयपीसी सेक्शन 28 कन्सेप्ट आहे. काउंटरफिटिंग. काउंटरफिटिंग. काउंटरफिटिंग खरंच तेवढी समस्या आहे असं वाटतं का तुम्हाला? येस सर. जगातल्या सर 2 नंबरचा क्राईम आहे तो. 1 नंबर भारतातली समस्या तेवढी महत्वाची आहे असं वाटतंय तुम्हाला? आहे आपल्याकडे काउंटरफिटिंगची समस्या. येस सर आहे. परंतु आपण तर डिमॉनिटायझेशनच्या वेळेला काउंटरफिटिंगला काउंटर करावं या एका मुद्द्यावरतीच आपण 2000 नोट्स आणल्यात. येस सर. मग त्या मार्केटमधनं गायब चाललंय असं बरेचसे लोक डिस्कस करतात, खरंय का ते? नाही सर, जेवढ्या प्रमाणात डिमॉनिटायझेशन झालं तेवढ्या प्रमाणात अजून ब्लॅक करन्सी नोट्स गेले नाही. गेले नाही. परंतु आता अहवाल येत आहेत की करन्सी ब्लॅक करन्सीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. 2000 नोट्स वाढलेले आहेत. येस सर. खरंय का ते? येस सर. कारण की 2000 नोट्स कॅरी करायला फार सोपे असतात. 2000 नोट जी बनवली होती ती बनवतानाच त्याच्यामध्ये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच ती आणण्यात आली की जेणेकरून काउंटर फिटिंग झालं नाही पाहिजे. तर मग तरी पण त्याचं काउंटर फिटिंग होत असेल तर मग काय मजा आहे त्याच्यात? सर त्याच्यामध्ये अवेअरनेस प्रोग्राम वाढवायला त्याचं प्रमाण कमी आहे. आता नवीन एखादी पाहिजे का तुम्ही 2000 डुप्लिकेट नोट? पाहिजे. ठीक आहे. का मार्केटमध्ये सापडत नाही 2000 नोट आता जास्त आढळत नाही, प्रचलनात दिसत नाही जास्त? त्याचं प्रोडक्शन थांबवलेलं. मग त्याचा वापर पण थांबलाय का जो आलेला होता? ते नाही, ते चलनात आहेत पण रेग्युलर दैनंदिन वापरत वापरत नाही आहेत. मला सांगा रॉ नेमकं काय काम करतं आणि ईडी नेमकं काय काम करतं? रॉ हे सर भारतीय परकीय राष्ट्रात जे गुन्हे घडतात त्याची माहिती गव्हर्नमेंट ऑफ इंडिया देते. परकीय राष्ट्रामधल्या गुन्ह्यांची माहिती देतात? गुन्हे म्हणजे परकीय राष्ट्राच्या कारवाई होतात आपल्या देशासंबंधी, त्याच्या संबंधी माहिती देतात. ठीक. रिसर्च अँड अनालिसिस. तुम्ही हडपसरला राहिलात म्हणजे पुण्यातच तुमचा बॉर्न अँड ब्रॉट अप पुण्यात झाला तुम्ही? नाही सर. जन्म सातारचा. सातारा. आणि शिक्षण 8वीपासून इथं झालं. 8वीपासून इथं झालं. हा म्हणजे मग तुम्ही पुणे जिल्ह्यातच वाढला बऱ्यापैकी. तर पुण्याच्या पर्टिक्युलर कॉस्मोपॉलिटन सिटी म्हणून पुण्याच्या लॉ अँड ऑर्डरच्या काय विशेष समस्या आहेत की ज्या बाकी ठिकाणी नाही पण पुण्यात आहे? सर बालगुन्हेगारीकरण. ओके. सर आता रिसेंटली चर्चेत आलेला कोयता यांचा मुद्दा, म्हणजे जी संघटित गुन्हेगारी आहे ती पुण्यात जास्त आहे आणि त्याची मुख्य कारण म्हणजे जे पुण्यामध्ये अर्बनायझेशन झालेलं आहे त्यातून उद्भवणारे जमिनीचे वाद वगैरे किंवा वाहन चोरीचं प्रमाण जास्त मोठं. याच्यामध्ये अंमली पदार्थांचा समस्या आहे का पुण्याला? अंमली पदार्थांचा समस्या आहे पण तो एवढा मॅक्रो लेवल नाही. ओके. मग आता तुम्ही जे हे म्हटलं संघटित गुन्हेगारीचा जो काही प्रमाण वाढलं, मग मुक्का जो लावला जातो त्या संदर्भात आणि गुजरात मध्ये गुजको काय, तर कुठला कायदा हा जास्त पॉवरफुल आहे
सर महाराष्ट्राचा कायदा जास्त पॉवरफुल आहे. कसा काय फरक आहे? सर महाराष्ट्राचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये एकदा 1000 रुपयाला शिक्षा झाली तर ते लोक बेर भेटत नाही, जाणे मंजूर होत नाही. बरं, मोका लावण्याच्या संदर्भामध्ये काय क्रायटेरिया आहे? एखाद्यावरती संघटित गुन्हेगारीचा कायदा कशामुळे लावला जातो? संघटित गुन्हेगारी कायदा असं 2 किंवा 2+1 जर एखादा गुन्हा केला असेल त्याच्यावर लावला जातो. आणि त्याच्यामुळे क्रायटेरिया असं, एखादा व्यक्ती वारंवार गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत असेल, घरफोडी झाला, दरोड झाला, किंवा खुनाचा प्रयत्न, किंवा एखादं बलात्काराचं प्रकरण असेल तर त्याच्यावर लावलं. असे किती गुन्हे त्याच्यावर दाखल झाल्यानंतर मग त्याच्यावर मोका लावला जातो? कस्टोडियल डेथचं काय प्रमाण आहे आपल्याकडे? कन्व्हिक्शन रेट हा कुठल्या एजन्सीचा? सीबीआय, आयबी, ईडी? आयबी पैकी सीबीआय आणि ईडी हे करतात कोर्टामध्ये. सीबीआय आणि ईडी पैकी कन्व्हिक्शन रेट कोणाचा जास्त? सीबीआयचा असते. किती आहे काही आयडिया? ईडीचा कन्व्हिक्शन रेट किती आहे? काही दिवसांपूर्वी पार्लमेंट मध्ये त्यांनी ते सादर केलं मंत्र्यांनी दोघांपैकी, तर मग ईडीचा कन्व्हिक्शन रेट अत्यंत कमी आढळला. किती टक्के अंदाजे किती टक्के? सर अंदाजे 2% वगैरे असू शकतो. बर, मला सांगा सध्या विधानसभेच्या बाबतीमध्ये हक्कभंग असा शब्द जो आहे तो खूप न्यूज मध्ये आहे. काय असतो हक्कभंग? हक्कभंग म्हणजे सर संविधान आणि कलम 94 नुसार लोकसभा सभासद किंवा राज्यसभा सदस्य आहेत त्यांना दिलेले अधिकार, तसेच आर्टिकल 194 विधानसभा सदस्य किंवा विधान परिषद सदस्य त्यांना दिलेले अधिकार आहेत त्याच्या संदर्भात आहे. तुमच्यातले 2 नकारात्मक मुद्दे सांगा बरं. सर मला प्रायोरिटीज गोष्टी करता येत नाही, म्हणजे कधी कॉल वगैरे आला किंवा एखाद्या कॉल बॅक करणं, आणि दुसरं म्हणजे पेशन्स कमी. मग पोलीस प्रशासनामध्ये याचा त्रास होऊ शकतो का आपल्याला? पोलीस समितीमध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करतो. बर, तुमचीच निवड का करायची बरं या पदाकरता? सर पोलीस उपनिरीक्षक पदाकरता लागणार क्वालिटीज जसे की फिटनेस किंवा मेंटल टफनेस किंवा पोलीस प्रशासनात जे टेक्नॉलॉजी उपयुक्त आहे त्या माझ्या पदवीच्या संदर्भात आहे. ओके, चालेल, येऊ शकता तुम्ही. बेस्ट ऑफ लक. Thank you, sir.